कळत न कळत एक चूक अशी होते जी कदाचित जीवनभर आपल्याला भोगावी लागू शकते. आजची कथा काही अशीच आहे, पण त्या अगोदर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती किंवा तुमच्याही काही कथा असतील तर मला मेल आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर पाठवू शकतात. आदित्य नुकताच एक 26 वर्षाचा मुलगा. तो त्याला भलेही पूर्ण जग कळत होते, पण त्याला भूत पिशाच यावर जराही विश्वास नव्हता. पण दुर्दैवाने एक दिवस असा आला की त्याच्या अत्यंत एका जवळच्या मित्राचे बाबा वारले. अंत्यविधी करून आले आणि हळूहळू करून नियमाप्रमाणे त्याच्या मित्राला विधी आणि पूजा करण्यासाठी त्या स्मशानात जायला लागत असे. त्यात आदित्यही त्याच्या साथाला साथ देत होता. 2 दिवस त्यांना तिथे जायचे होते. पहिल्या दिवशी जाऊन आले आणि दुसऱ्या दिवशी देखील भटजी आणि त्याचा मित्र आणि आदित्य हे तिकडे गेले. पण दुसऱ्या दिवशी आदित्यने पाहिले की तिकडेच एक प्रेत आणले होते. तिचेही अंत्यसंस्कार करायचे होते. पण कळत न कळत त्या प्रेताकडे बघून आदित्यला एक हास्य निघाले. पण नंतर त्याने आपल्या मनावर ताबा मिळवला. तो आपल्या कामात हा व्यस्त झाला. हळूहळू करून दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी बसून आदित्यने आपल्या कामामध्ये रुजू दाखवला. पण त्याची ती चूक कदाचित त्याच्या जीवनावर जाणार होती. आदित्यला आता हळूहळू चीड आली होती. तो जणी कोणाशीच कधी नीट बोलत नव्हता. तो राहायला जरी गावामध्ये असला तरी तो कामानिमित्त शहरामध्ये नेहमी येत होता. असाच एक दिवस होता. आदित्य काम करून बेहद थकला होता आणि घरी येताच तो त्याच्या टेरेसवर झोपायला गेला होता. तो त्या दिवशी जेवलाही नव्हता. त्याला खूप झोप आलेली आणि वरती एकटाच तो झोपणार होता. झोपल्याच आणि रात्रीचे 11:45 वाजले. त्यांचं ते छोटंसं गाव अक्षरशः शांत झालं होतं. पण अशात देखील कोणीतरी चालण्याचा आवाज हा स्पष्टपणे आदित्यच्या कानात येत होता. हे नक्की आहे तरी कोण, आणि या आवाजामुळे माझी झोप उडाली याचा त्याला राग होता. म्हणून तो त्याच वेळेला तिथून उठला आणि पाहू लागला की कोण होते ते. त्यात आजूबाजूला तर कोणीही दिसले नाही. क्षणभरातच तो त्याच्या टेरेसवरनं खाली देखील पाहू लागला, पण खाली देखील कोण नव्हते. हे असं कसं शक्य आहे असा त्याच्या मनात प्रश्न पडला. तो पुन्हा एकदा उठून झोपायला गेला, पण पुन्हा तोच आवाज. जणू असं वाटत होतं की कोणीतरी चालत आहे. आणि आता तर अक्षरशः रडण्याचा आवाज देखील येऊ लागला होता. त्याने त्याच क्षणी उठून आपली टॉर्च घेतली आणि लांब कुठेतरी शोधू लागला. तर त्याला दिसले की पुढचे दृश्य पाहताच त्याला घाम फुटू लागला. त्याच्या हातामधनं ती टॉर्च तशीच खाली पडली आणि तो हळूहळू मागे जाऊ लागला. कारण की त्याने पाहिले होते की तिकडेच एक विजेचे खांब होते आणि एक माणूस त्या विजेच्या खांबावरनं, म्हणजेच 2 खांबांच्या मध्ये असलेल्या त्या वायरींमधून अक्षरशः चालत होता. हे कमी होतं की काय, तर त्याचे ते पांढरे डोळे हे आदित्यला लांबपर्यंत दिसत होते. कळत न कळत त्याने त्याची नजर आदित्यकडे वळवली आणि आदित्य त्या क्षणी बेशुद्ध होणार असे झाले. कारण की आदित्यने पाहिले की त्या माणसाचे अक्षरशः सगळे डोळे पांढरे होते आणि चेहरा हा एका बाजूने वाकलेला होता. आदित्य तिथेच बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी त्याला जाग आली आणि आईबाबांना झालेला सगळा प्रकार सांगितला. आईबाबांना विश्वास बसला नाही, म्हणून त्यांनी डॉक्टरकडे जा आणि तुझ्या कामाच्या ताणामुळेच हे सगळं झालंय असे कारण दिले. पण एका दिवशी
तो असाच आपल्या घरी काम करत होता आणि झोपी गेले असताना त्याला असे वाटू लागले की त्याच्या छातीवर कोणीतरी बसले होते. पण इकडे त्याने त्याची नजर ही वरती केली आणि समोरचे दृश्य पाहताच तो किंचाळू लागला. कारण की त्याने पाहिले की तोच सफेद डोळ्यावाला माणूस, ज्याचे डोळे अक्षरशः चमकत होते, तो आदित्यचा गळा दाबायला येत होता. आदित्य त्या क्षणी लांब गेला आणि धावत हा आपल्या घरच्यांजवळ गेला. हे सगळं होतंय तरी काय हे घरच्यांना देखील समजत नव्हतं, म्हणून घरच्यांनी तेव्हा देखील त्याला शांत केले. पण इकडे आदित्यमध्ये भरपूर चिडचिड झाली होती. छोट्या छोट्या कारणावरनं त्याला आता राग येऊ लागला होता. अक्षरशः आदित्य 2 ते 3 माणसांचं जेवण हे एका वेळेला खात होता. घरच्यांना देखील भीती वाटू लागली होती. पण एका रात्री जे होणार होते त्याची कोणी कल्पनाही केली नसेल. आदित्य झोपी गेला असताना कोणीतरी हे त्याच्या कपाडाच्या बाहेरून हे त्याच्या जवळ येऊ लागले आणि बघता बघता आदित्यची नजर पडताच तो जोरजोरपणाने किंचाळू लागला. त्याचे घरचेही तिकडे आले आणि त्यांनी देखील पाहिले की एक माणूस, ज्याचे डोळे अक्षरशः दोन्ही सफेद पडले होते आणि त्याचा एक भाग हा चेहऱ्याचा लटकला होता, तो आदित्यचा गळा दाबायला जात होता. आदित्यला त्या क्षणी घरच्यांनी खेचून घेतले आणि तो कुलूप आणि तिकडचे ते दार लावून टाकले. एवढंच की काय, ते सगळे त्या घराच्या बाहेर गेले आणि जवळच्याच असलेल्या सगळ्या गावकऱ्यांना सांगितले. गावकऱ्यांनी क्षणाचाही विलंब न करता हे त्या मांत्रिकाकडे जाऊ लागले. पण इकडे आदित्यची तब्येत बिघडू लागली आणि जणू त्याला भोवळ येऊ लागली. आदित्य त्या क्षणी बेशुद्ध पडला. मांत्रिकाकडे पोहोचताच मांत्रिक त्या क्षणी रागात बोलला, कशाला आणलं याला इथे? काय तरी ह्याने केलंय. तो मला भूत आत्ताच दिसतो इकडे. त्याची आत्मा या मंदिराच्याच बाहेर उभी आहे. याला इथून नेलं तर तो त्याचा जीव घेणार आहे नक्की. हे सगळं होतं तरी काय असा प्रश्न यांना पडला. म्हणून मांत्रिकांनी सांगितले, घेऊन जायला. या भूतावरनच चेहऱ्यावरनच दिसतंय की यांनीच काहीतरी चूक केलेली आहे, नाही वाचणारा. घरच्यांनी फार विनवणी केली तरी शेवटी मांत्रिक तयार झाला. त्यात मांत्रिक बोलला की आता एकच उपाय, आपण काही क्षणात एक हवन करूया आणि या भूताला हे बोलूया आणि विचारा की त्याची काय समस्या आहे. अख्खं गाव तिकडे जमलं आणि तिकडे ती छोटीशी पूजा घालू लागली. तिकडे ती अग्नी तयार केली आणि मांत्रिक जोरजोराने ते मंत्र उपचार करत होता. आदित्यला देखील तिकडेच त्या अग्निशेजारी बसवलं होतं. मुळात तो बेशुद्ध होता, पण काहींनी त्याला पकडले होते. पण क्षणभरातच त्या अग्नीमधनं जणू असे वरती धूर उठू लागले की सगळीकडेच आता पाऊस येणार आहे. मोठमोठ्याने वारा हा तिकडे पसरू लागला. गावकरी घाबरू लागले आणि मनाला स्वतःला धीर देऊ लागले. पण इकडे आदित्यची तब्येत जणू बिघडू लागली होती. तो आता जणू हालू लागला होता. त्याला घाम फुटू लागला होता. पण गावकऱ्यांना माहित होते की जर आता यांना कोणी वाचवू शकत असेल ते फक्त मांत्रिक. आणि मांत्रिक शेवटचं बोलला, तू येतोयस का मी आता? पण त्या क्षणी तिकडे एक मोठी काळी सावली तयार झाली आणि ती एका माणसाची होती. आणि मांत्रिक विचारू लागला, हे बघ, मलाही माहितीये की या मुलानेच काहीतरी चूक केलेली आहे. पण याचा अर्थ असा नाही की तू याचा जीव घेशील. जा, ह्याला सोडून दे. आणि एक भला मोठा हसण्याचा आवाज हा त्या अग्नीमधनं आणि त्या काळ्या सावलीमधनं येऊ लागला. सगळे गावकरी हे घाबरू लागले. त्यात त्या अग्नीमध्ये असलेले ते भूत हे बोलू लागले, मी याचा जीव घेणार.
त्यात त्या मांत्रिकाने विचारले, का जीव घेणार आहे जा? अरे याची चुकी काय ते तरी सांग. आणि ते भूत बोलू लागले, मी शामराव 15 दिवसाआधीच माझे निधन झाले आणि मला अंत्यसंस्काराला आणले होते. पण त्यावेळेला तो मुलगा देखील तिकडे उपस्थित होता. माझी एक बाजू ही अक्षरशः लटकलेली असताना या मुलाने त्यावर हास्य केले. आता मी याला सोडणार नाही, त्याचा जीव घेईल. त्यात मांत्रिक बोलला, अरे मुलगा आहे तो शेवटी, चूक केली त्यांनी, पण याचा अर्थ असा नाही की जीव घ्यायचा. त्याच्याकडनं चूक झाली आहे, जा याला सोड आणि माफ कर. पण जणू ती आत्मा कोणतंच आणि काहीच ऐकायचं नाव घेत नव्हती. दोघांमध्ये खूप काही बोलणे झाले. शेवटी मांत्रिकाने आपल्याजवळ असलेली एक छडी देखील काढली आणि त्याने त्या आत्म्याला अक्षरशः मारली. ती आत्मा किंचात देखील होती, पण ती एकच बोलत होती की मी याला सोडणार नाही. मी किती हट्टी आहे हे तुम्हाला कळेलच. मांत्रिकाने शेवटी काहीतरी समजूत घेतलीच. सगळे गावकरी तिकडे बघत होते आणि रागामध्येच ती आत्मा बोलली, काही होते, मी याला सोडणार नाही. या सगळीकडे अक्षरशः आता पाऊस पडायला लागला. वारा हा मोठमोठ्याने आजूबाजूला फिरू लागला. ती अग्नी विझू लागली आणि ती आत्मा ही अक्षरशः आदित्यच्या अंगात जाऊ लागली. गुरुजींनी त्यांच्याजवळ असलेलं एक जल काढलं आणि त्या आत्म्यावर मारलं. ती मोठमोठ्याने किंचाळू लागली आणि क्षणभरातच ती अदृश्य झाली. सगळे गावकरी, आदित्यचे आईबाबा आणि मांत्रिक हे सगळे दृश्य पाहत होते. हे सगळं झाले तरी काय हे कोणालाच कळत नव्हते. मांत्रिकाचे सगळे आभार मानू लागले. आदित्यची जणू आता तब्येत ही सुधरू लागली असे वाटले, कारण की त्याचं ते गरम झालेलं शरीर हे हळूहळू करून आता साध्या तापमानामध्ये येऊ लागले होते. गावकरी आणि आदित्यचे आईबाबा खुश झाले. पण मांत्रिक बोललाच, ती आत्मा सहजासहजी याला सोडेल मला वाटत नाही. ती काहीतरी करून गेलीये. हे सगळं ऐकताच सगळ्यांचे हृदयाचे ठोके वाढू लागले. पण इकडे आदित्यचा तो हात हा हलू लागला आणि पाय हलवू लागला. सगळे आदित्यकडे बघून पाहून हसू लागले. पण आता आदित्य फक्त आपला एकच हात आणि पाय हलवत होता, दुसरा नाही. आदित्यचे आईबाबा बोलले की तो हात देखील हलव, पण जणू आता त्याच्यामध्ये कोणतीच ताकद उरली नव्हती. आदित्यचा चेहरा देखील आता लटकला होता. आदित्यला उठता देखील येत नव्हते. गावकऱ्यांनी उठवले, पण तो तिथेच पडू लागला आणि सगळ्यांना समजले की आदित्यला देखील आता लकवा झाला होता, तोही पूर्ण एका बाजूचा. त्या आत्म्याने त्याचा बदला घेतला आणि आदित्यला त्याच्या चुकीची शिक्षा भेटली. म्हणून कधीतरी कोणावर न हसलेलंच बरं, हो की नाही? कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.